नमस्कार मित्रांनो, मराठी कविता या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत माझी कविता, माझं प्रेम. मित्रो, प्रेम ही देवाने रचलेली एक सुंदर अशी एक रचना आहे. आपण एखाद्या व्यक्तीवरती निस्वार्थीपणे प्रेम करतो, आपण आपलं मन हरवून त्या व्यक्तीची पूजा करतो, आपलं सर्वस्व अर्पण करतो. प्रेम करताना आपण जात पात काहीही बघत नाही, पण शेवटी जात मध्ये येऊन त्या प्रेमाला अपूर्ण करून जात, कुठेतरी त्या प्रेमाचा सुगंध कमी करून जातो. आज माझी कविता त्याच गोष्टीवरती अवलंबून आहे. आशा करतो सर्वांना ही कविता आवडेल. कवितेचा शीर्षक आहे माझं प्रेम. वसंत ऋतू मधल्या पहिल्या पावसाच्या थेंबासारखं होतं माझं प्रेम. वसंत ऋतू मधल्या पहिल्या पावसाच्या थेंबासारखं होतं माझं प्रेम. जो धरतीच्या कुशीमध्ये पडताच आपला सुगंध दरवडणारा आणि मनतृप्त करून जाणारा असं होतं माझं प्रेम. मंदिरातल्या पुजारीसारखं होतं माझं प्रेम. मंदिरातल्या पुजारीसारखं होतं माझं प्रेम. जो देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन त्याच्या भक्तीमध्ये आपलं सर्वस्व अर्पण करून जाणारा असं होतं माझं प्रेम. गगन आणि समुद्रासारखं होतं माझं प्रेम. गगन आणि समुद्रासारखं होतं माझं प्रेम. जरी एकमेकापासून दूर असलो तरी समुद्रामध्ये आपल्या प्रेमाचा निळा रंग सोडून आपल्या प्रेमाची जाणीव करून देणारा असं होतं माझं प्रेम. प्रेम म्हटलं की तिचं नाव आणि तिचं नाव म्हटलं की माझं प्रेम. माझ्या प्रेमाची व्याख्या तिच्यापासून सुरू होऊन तिच्यामध्ये संपेल असं होतं माझं प्रेम. गुलाबाच्या फुलासारखं होतं माझं प्रेम. गुलाबाच्या फुलासारखं होतं माझं प्रेम. दिसण्यासाठी जितका सुंदर मार्ग मात्र तितकाच काटेरी. म्हणून धर्माचा तो काठा माझ्या प्रेमाच्या फुलापेक्षा श्रेष्ठ ठरला आणि माझ्या प्रेमाची किंमत कमी करून जाणारा असं होतं माझं प्रेम. म्हणून धर्माचा तो काठा माझ्या प्रेमाच्या फुलापेक्षा श्रेष्ठ ठरला आणि माझ्या प्रेमाची किंमत कमी करून जाणारा असं होतं माझं प्रेम. असं होतं माझं प्रेम. धन्यवाद.